आमच्या सोबत आहेत आजच्या दिवसामध्ये ऑफिशियल पंच कृष्णा केने सर आणि राजकुमार पाटील सर, हे दोन ऑफिशियल पंच आहेत. क्षेत्रक्षी लावून घ्यायचं आहे विनंती असेल अटाली या टीमला. पंचांना सुद्धा विनंती असेल की आपण आज सक्त ताकीद द्यायची आहे. एकूण 9 सामने कव्हर करायचे आहेत. 2 सामने हे जास्त आहेत, सेमी फायनल आणि मेगा फायनल. त्यामुळे सर्वच संघांना विनंती असेल की वेळेच्या बाबतीत आपण सहकार्य करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभ निर्विघ्नम कुर्मे देव सर्व कार्य सुसर्वदा. गणाला वंदन करतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राज्य छत्रपती शिवाजी महाराजांना तिवार मानाचा मुजरा अर्पण करतो व मी माझी सुरुवात करतो. सामना आपण पाहतोय पहिल्या फेरीमधील पहिला सामना रंगतोय या मैदानावरती अटाली विपक्ष ओमसाई मांडा साईकृपा मांडा या दोन टीममध्ये वैयक्तिक पहिलं आणि सांघिक कोट्यातील पहिलं षटकंद गोलंदाज गोलंदाजी मार्गवरती सज्ज होतोय अजय. स्ट्रायकिंगला फलंदाज निखिल आहे आणि नौष्टकीला फलंदाज केतन. निखिल आणि केतन ही जोडी. पंचांचा इशारा येतोय. गेम ऑन, लेट्स प्ले. दोन्ही संघांना हार्दिक शुभेच्छा या सामन्यासाठी. ऑल द बेस्ट, शो द गुड गेम. पहिला चेंडू चांगला फेकला होता मिड ऑफला, चांगले क्षेत्ररक्षण. एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. एका धावेने संघाचं आणि स्वतःचं अकाउंट ओपन करतोय फलंदाज निखिल. निखिल आणि केतन ही जोडी आहे. उर्ध विकेट अजय. सूर एक टायमिंग अपिच खेळताय. झेलची संधी असेल जज करतोय. नक्की चांगला प्रयत्न केला होता मित्र म्हणेन. झेल सोडतोय क्षेत्ररक्षक होते विनायक. 2 धाव मिळत आहेत साईकृपा मांडा या टीमला. धावसंख्या 2 ने पुढे सरकेल. 3 धावा धावपळ कवरती. उर्ध विकेट अजय पुन्हा एकदा पुढे सरसावला. सूर एक टायमिंग, सूर एक फटका. आपण पाहतोय इनसाइड आउटचा लाजवाब. देखना नजाकत बरं फटका. चेंडू सी मार्कच्या बाहेर. आजच्या दिवसातील पहिला षटकार येतोय फलंदाज केतनच्या बॅटमधून. लाईन पावी लागेल. लाईन चुकीची आहे. पंचांचा इशारा वाईटचा येतोय. धावसंख्या 1 ने पुढे सरकेल. 10 धावा धावपळ कवरती आहेत. अजय ओवर द विकेट. अखोर टप्प्याचा हा चेंडू आपण पाहतोय इनफील्डच्या वरून. सुरेख टायमिंग, सुरेख फटका. डीप व्हाईटिश लॉंग ऑफ सीमरचे बाहेर चौकार. माझी माऊली तू जाऊ दौदो केला. ऐक वीरा माझी माऊली तू जाऊ दौदो केला. उठगो माझे माऊली उचलक पूजेला. आई उठगो माझे माऊली उचलक पूजेला. थँक्यू, थँक्यू सो मच. धावसंख्या 4 ने पुढे सरकेल. 14 धावा धावपळ कवरती.
खूप चांगली सुरुवात केली आहे. साईकृपा मांडा या टीमने फ्लाइंग स्टार्ट केलाय. स्वप्नवत सुरुवात केली आहे साईकृपा मांडा या टीमने. मांडा विपक्ष अटाली या दोन संघांमध्ये बिग फाईट सामना आपण पाहतोय. यावेळी सुरेख चेंडू इन स्विंगिंग यॉर्करचा वापर करतोय, ज्याला क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र म्हटलं होतं त्या ब्रह्मास्त्राचा वापर करतोय हा गोलंदाज अजय. धावसंख्या स्थगित आहे 14 धावा धावफलकावरती. फोर्थ विकेट अजय, यावी स्टॅप करतो चेंडूला. एक धाव कंप्लीट, चांगली क्षेत्ररक्षण, शॉर्ट कव्हर पॉईंट क्षेत्रामध्ये एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. आणि पहिल्या षटकाचा वाजवी खेळ समाप्त होतोय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 15 धावा धावफलकावरती साईकृपा मांडा या टीमची. डीजे सो मच. तर वैयक्तिक पहिलं आणि सांघिक कोट्यातील दुसरं षटक घेऊन गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती सज्ज होतोय शैलेश. अटाली संघाच्या माध्यमातून शैलेश येतोय पीटूचं षटक हाताळण्यासाठी. संघनायकाने विश्वास दाखवलाय शैलेश भोईरवरती. पुढील चेंडू फोर्थ विकेट, पहिला चेंडू कॉट बिहाइंड, सुरेख जेल टिपतो यष्ट्यांच्या पाठीमागे. बिग विकेट डाऊन, पहिला मोठा धक्का बसतोय. यावेळीच आपण पाहतोय साईकृपा मांडा टीमला. सो मच. तर नवीन फलंदाज रवी येतोय तिसऱ्या क्रमांकावरती. केतन बाद झालाय पहिल्या चेंडूवरती, गोल्डन विकेट कॅरी करतोय गोलंदाज शैलेश भोईर. पहिलं यश मिळवून दिलंय अटाली या टीमला. अटाली विपक्ष साईकृपा मांडा या दोन टीममध्ये सुरू असलेला सामना. यापुढील तर सामना असतील कान्नोर या टीमचा. तर कान्नोर संघ रिपोर्टिंग करा आपण. कान्नोर बॉईज कान्नोर आणि गावदेव मस्कल या दोन टीममध्ये सामना असेल. यावी सुरेख टायमिंग करतोय. एक धाव कंप्लीट, चांगले क्षेत्ररक्षण, शॉर्ट स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. धावसंख्या एकने पुढे सरकेल 16 धावा धावफलकावरती. सुरेख गोलंदाजी करतोय या मैदानावरती. शैलेश भोईर हा गोलंदाज, चांगली सुरुवात मित्र म्हणेन शैलेश भोईरच्या माध्यमातून या पीटूच्या षटकामध्ये. ओर्ध विकेट पुन्हा घ्या शैलेश. सुरेख चेंडू, नक्कीच आपण जर पाहायला गेलं तर एकदम मिळते. धावसंख्या एकने पुढे सरकेल 17 धावा धावफलकावरती. सतरा धावा धावफलकावरती आहेत साईकृपा मांडा या टीमची. या षटकामध्ये खूप चांगली गोलंदाजी करतोय. यावेळी सुरेख टायमिंग, सुरेख फटका, लॉफ्टेड ब्रँडेड षटकार. थँक्यू, थँक्यू सो मच. धावसंख्या 6 ने पुढे सरकेल 23 23 धावा धावफलकावरती.
यादी चेंडू खूप चांगले फेकले होते, या चेंडूवरती पुरेपूर फायदा घेतलाय फलंदाज. आपण पाहतोय यावेळेस रवीच्या बॅटमधून षटकार आलाय, धावसंख्या 23 धावा धावफलकावरती आहे. या दरम्यान दुंदरामजी कोर साहेबांचं आगमन, सुस्वागतम साहेब. गावदेवी चषकामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे, खूप मोठं योगदान आहे साहेबांचं, एक चांगलं सहकार्य आहे. राउंड विकेट शैलेश, गतीमध्ये परिवर्तन, स्ट्रॉंग अपील आहे फलंदाज बाद, बिग विकेट डाऊन, दुसऱ्या चेंडूवरती क्विक रिप्लाय, तंबू तरस्त दाखवतोय गोलंदाज शैलेश बोईर, फलंदाज बाद होतोय रवी. बॅक टू द पवेलियन. थँक यू. थोडस माईकला व्हॅल्युम दे ना. हालो हालो चेक, हालो हालो चेक, हालो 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 चेक, हालो चेक, हालो. तर आतापर्यंत दोन फलंदाज गमावलेत साईकृपा मांडा या टीमने. 23 या धावसंख्येवरती नवीन फलंदाज ऋषी येतोय चौथ्या क्रमांकावरती. उर्ध विकेट शैलेश, चांगला चेंडू आपण पाहतोय, बॅटची आतमधली कडा घेऊन चेंडू ट्रॅव्हल होतोय शॉर्ट फाईन लेग क्षेत्रामध्ये. एक धाव कम्प्लीट, धावसंख्या एकने पुढे सरकेल. पहिल्या दोन षटकांचा खेळ समाप्त होतोय आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर 12.00 सरासरीने 24 धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये साईकृपा मांडा या टीमची डीजे. छत्रक्षी लावून घ्यायचं आहे अटाली संघ आपल्याकडे, आज वेळ खूप कमी आहे. गोलंदाज प्रेम येतोय तिसऱ्या षटकामध्ये, स्ट्राइक इनला फलंदाज आहे ऋषी. ऋषी आणि निखिल ही जोडी आहे मैदानावरती. उर्ध विकेट प्रेम, पहिला चेंडू सुरेख टायमिंग, सुरेख फटका आपण पाहतोय मिड विकेट सीमरच्या बाहेर, लॉंग लॉंग बिग वे माइटी हिट षटकार. थँक यू सो मच. पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकलाय, चांगला चेंडू आपण पाहतोय स्विंग एंड मिस, टप्पा पडल्यानंतर बाउन्स होतोय टेकेबल चेंडू आणि सरळ जाऊन यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसवतोय. यष्ट्यांच्या पाठीमागे ऍज अ विकेट कीपर म्हणून काम पाहतोय रुपेश. धावसंख्या स्थगित आहे 30 धावा धावफलकावरती. पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकला होता, त्यानंतर कम बॅक करतोय प्रेम. फुल टॉस, नऊचा इशारा येतोय, गॅप मध्ये खेळतायत आणि खराब क्षेत्ररक्षण, चेंडू स्क्वेअर लेग सीमरशी बाहेर चौकार. 9+4 एकूण 5 धाव मिळतील आणि या पुढीलचा चेंडू फ्री हिट असेल.
थैंक यू। तो फ्रीड चा इशारा येतोय पंचांच्या भूमिकेमध्ये आहेत राजकुमार पाटील सर आणि फ्रीडचा चेंडू फ्रीडच्या चेंडूवरती सुरेख टायमिंग लॉन्ग लेग सीमरशी बाहेर चौकार थैंक यू। चांगला चेंडू आपण पाहतोय लाइन पावी लागे लाइन चुकीची आहे पंचांचा इशारा वाईटचा येतोय धावसंख्या एक ने पुढे सरकेल 40 धावा धावफलकावरती 40 धावा धावफलकावरती आहे षटक क्रमांक जर आपण पाहिला गेला तर तिसरा मार्गस्थ आहे उर्द विकेट प्रेम चांगला चेंडू आपण पाहतो तेवढा चांगला फटका आपण पाहतो ऑन द टॉस खेळत आहेत चेंडू ट्रॅव्हल होतोय लॉन्ग ऑफ मध्ये एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय धावसंख्या एक ने पुढे सरकेल 41 धावा धावफलकावरती आहेत दोन चेंडू अजूनही शिल्लक आहेत अतिशय महागडे षटक फेकतोय शैलेश गतीमध्ये परिवर्तन शॉर्ट आर्म पुल करतोय पुल एंड पॉवरफुल सक्सेसफुल ब्यूटिफुल वंडरफुल षटकार थैंक यू सो मच अतिशय महागड षटक फेकतो गोलंदाज प्रेम प्रेमचा खरपून समाचार घेतला जातोय साईकृपा मांडा संघाच्या माध्यमातून आतापर्यंत 5 चेंडूंमध्ये तब्बल 23 धावा खर्च करतोय हा गोलंदाज प्रेम 5 चेंडूंमध्ये 23 धावा खर्च करतोय अतिशय महागड षटक फेकतोय हा गोलंदाज प्रेम शेवटचा चेंडू शिल्लक आहे या षटकातील अकोट टप्प्याचा चेंडू होता शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न केला होता एक धाव कंप्लीट स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये खराब क्षेत्ररक्षण चेंडू सीमरच्या बाहेर चौकार आणि पहिल्या 3 षटकांचा खेळ समाप्त होतोय आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर 51 धावा धावफलकावरती साईकृपा मांडा टीमची तर कृष्णा केणे सरांना विनंती असेल की आपल्या पाठीमागे बॅट आहे ती आपण काढायची आहे थैंक यू सो मच तर पहिल्या 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे धावफलकावरती 51 धावा 17.00 च्या सरासरीने 51 धावा बनवल्यात पहिल्या 3 षटकानंतर एकूण प्रेमने 27 धावेंचं महागडं षटक फेकलंय स्ट्राइक इन फलंदाज आपण पाहतोय ऋषी आहे ऋषी आणि निखिल ही जोडी आहे मैदानावरती वैयक्तिक दुसरा आणि सांघिक कोट्यातील चौथं षटकांत गोलंदाज शैलेश भोईर ज्या शैलेशने पिटूच्या षटकामध्ये अवघ्या 9 धावा खर्च केल्या होत्या आणि 2 सफलता प्राप्त केल्या होत्या त्याच शैलेशवरती पुन्हा एकदा विश्वास दाखवतोय संघनायक आणि या चौथ्या षटकामध्ये 5 रन करतोय ओवर द विकेट शैलेश पहिला चेंडू सुरेख टायमिंग करतोय एक धाव कंप्लीट आणि चेंडू सी मार्चच्या बाहेर 1 बाउन्स ओदरोप 4 धावांसाठी गुड शॉट
Thank you. यावेळी सूर्य एक चेंडू चांगला चेंडू फेकतोय गोलंदाज शैलेश डॉट बॉलची समाप्ती होते तर फायनल सामन्यासाठी खेळाडूंना एक सुवर्ण संधी असेल बॅक टू बॅक तीन षटकारांसाठी स्टॅबलायझर आहे आणि बॅक टू बॅक तीन विकेटसाठी विकेटच्या हॅट्रिकसाठी ट्रॉली आहे यावेळी सुरेक टायमिंग गॅपमध्ये खेळत आहेत एक धाव कंप्लीट होते आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय धावसंख्या एकने पुढे सरकेल 56 56 धावा धावफलकावरती आहेत या षटकामध्ये कमबॅक करण्याचा प्रयत्न करतोय गोलंदाज शैलेश भोईर ज्या शैलेश भोईरने या आधीच्या षटकामध्ये सुद्धा खूप चांगली कामगिरी केली होती अवघ्या 9 धावेंचं षटक फेकलं होतं राऊंड विकेट शैलेश चांगला चेंडू स्विंग एंड अमेस टप्पा पडल्यानंतर आतमध्ये येतोय इन स्विंगच्या माध्यमातून गोलंदाजी होते शैलेश भोईर इम्प्रेस करतोय प्रभावित करतोय सुरेख गोलंदाजी आपण पाहतोय शैलेश भोईरच्या माध्यमातून धावसंख्या स्थगित आहे धावफलकावरती आपण पाहतोय 56 धावा धावफलकावरती आतापर्यंत 4 चेंडूंमध्ये 5 धावा खर्च करतोय हा गोलंदाज शैलेश भोईर अजून एक चांगला चेंडू आपण पाहतोय कीपर बीट होतोय रुपेश आणि एकदम मिळते पंचांचा इशारा बाईटचा येतोय अवांतरच्या स्वरूपात एकदम मिळते साईकृपा मांडा टीमला धावसंख्या एकने पुढे सरकेल 57 धावा धावफलकावरती साईकृपा मांडा संघ जगन पाटील साहेबांचा हा संघ आहे परंतु ते दुखापतग्रस्त आहेत त्यामुळे ते खेळत नाहीयेत परंतु बिग सपोर्टर आहेत संघाचे पुरस्कर्ते आहेत जगन पाटील उद्योजक मांडा यांच्याकडून हा संघ पुरस्कृत केलेला आहे यावेळी सुरेख टायमिंग स्कोर द विकेट केलतो मिड विकेट क्षेत्रामध्ये आउटफील्ड फास्ट आहे चेंडू थांबणार नाही चेंडू सीमारच्या बाहेर दणदणीत चौकार थँक यू सो मच 61 धावा धावफलकावरती 61 धावा धावफलकावरती आहेत षटकातील एक चेंडू अजूनही शिल्लक आहे एकूण जर विचार षटक समाप्त होतोय थँक्यू 4 ओव्हर नंतर धावसंख्या आहे धावफलकावरती 61 6 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे अजूनही बघूया 6 चेंडूंमध्ये किती धावा बनवतोय या षटकामध्ये सुद्धा शैलेश भोईरने 10 धावा खर्च केल्या एकूण 2 षटके फेकली 19 धावा खर्च केल्यात शैलेश भोईरने विनायक डावकुऱ्याचा गोलंदाज आहे पहिल्या चेंडूवरती स्टँड अँड डिलिव्हर चेंडू सीमारच्या बाहेर षटकार थँक्यू सो मच धावसंख्या 6 ने पुढे सरकेल 67 67 धावा धावफलकावरती पहिल्या चेंडूवरती षटकाने आगाज केलाय षटकाने स्वागत करतोय गोलंदाज विनायकचं फलंदाज आपण पाहतोय निखिल आहे जो सलामीला आलाय फलंदाज आणि सुरेख कामगिरी करतोय या मैदानावरती निखिल 18 धावांचं योगदान आतापर्यंत दिलंय आपल्या संघासाठी ऋषी वैयक्तिक 25 या धावसंख्येवरती फलंदाजी करतोय चांगला चेंडू वाईड यॉर्करचा वापर करतोय वेगवान चेंडू फेकला होता तेज तरार गोलंदाज आहे भन्नाट वेगाने गोलंदाजी करतोय विनायक हा गोलंदाज डॉट बॉलची समाप्ती 67 लॉस ऑफ 2 विकेट लास्ट ओव्हर इन प्रोग्रेस विनायक अजून एक चांगला चेंडू आपण पाहतोय सुरेख कमबॅक करतोय क्या बात है
सुरेख गोलंदाजी आपण पाहतोय, विनायकच्या माध्यमातून वेगाने इम्प्रेस केलंय, वेगाने बीट केलंय या मैदानावरती फलंदाज निखिलला. बॅक टू बॅक दोन चेंडू, निर्धाऊ चेंडू फेकतोय. आता मात्र लाईन पाहावी लागेल, लाईन चुकीची आहे, पंचांचा इशारा वाईटचा येतोय. धावसंख्या एक निपुढे सरकेल 68, सातत्याने व्हाईट यॉर्करचा वापर करतोय हा गोलंदाज विनायक. अजून एक चांगला चेंडू बॅट अँड पॅडच्या मध्ये फेकला होता, सुरेख जेल टिपतोय मिड विकेट क्षेत्रामध्ये. अजून एक धक्का बसतोय साईकृपा मांडा टीमला. निखिल बॅक टू द पवेलियन. थँक यू सो मच. तर नवीन फलंदाज विकी येतोय. लाईन पाहावी लागेल, पंच आमच्याकडे वळत आहेत. राजकुमार पाटील सरांचा इशारा येतोय, व्हाईट चेंडू. धावसंख्या एक निपुढे सरकेल 69, 69 धावा धाव फलकावरती आहेत. सुरेख गोलंदाजी, काय कमबॅक केलंय, काय षटक फेकतोय मैदानावरती गोलंदाज विनायक. एक धाव मिळते, धावसंख्या एक निपुढे सरकेल 70 धावा धाव फलकावरती. षटकातील आपण पाहतोय एक चेंडू शिल्लक. शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक आहे, 70 धावा धाव फलकावरती आपण पाहतोय. फुलटॉस चेंडू फेकलाय, धावाची संधी असेल. एक धाव कंप्लीट आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय. पहिल्या 5 षटकांचा खेळ समाप्त होतोय आणि 5 षटकांच्या समाप्तीनंतर पंच यस कृष्णा सर एक धाव असेल राईट. तर 71 धावा धावफलकावरती आहेत आणि 72 धावांचं लक्ष ठेवलंय या मैदानावरती आपण पाहतोय साईकृपा मांडा संघाने अटाली या संघासमोर. तर शतकशील लावून घ्यायचं आहे, विनंती असेल साईकृपा मांडा या टीमला. सुरेख फलंदाजी केली, 5 षटकांमध्ये 71 धावा बनवल्या आणि 72 धावांचं खूप मोठं लक्ष ठेवलंय. आमच्या सोबत आहे 10 क्रिकेटची संपूर्ण टीम, युवराज सावंत शुभम मस्कर ही त्यांची टीम आहे. 10 क्रिकेटच्या माध्यमातून ह्या स्पर्धेत थेट प्रक्षेपण केलं जात आहे. खेळाडू कक्षामध्ये फक्त खेळाडूच बसतील याची नोंद घ्यायची आहे. 2 फलंदाज हे आतमध्ये असतील आणि खेळाडू कक्षामध्ये 9 खेळाडू असतील. त्याच्या व्यतिरिक्त जर आढळला तर 2 धावांची बॅन असेल. 11 खेळाडू, 2 खेळाडू या आतमध्ये असतील आणि 9 खेळाडू फक्त खेळाडू कक्षामध्ये असतील. आणि सोनू बांगर यांचं आगमन, सचिन देसले यांचे जवळचे मित्र आहेत आणि नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा उशिरा.
तर 72 धावांचं लक्ष्य आहे आणि 72 धावांचा पाठलाग कशा प्रकारे केला जाईल याचं धावतं वर्णन ऐकूया आपण. मायक्रोफोन वरती इन्व्हाइट करतोय आमचे साथी समालोचक आमचे जवळचे मित्र अंबरनाथचा एक बुलंद आवाज सोनू बांगर यांना. हॅलो तर थँक्यू सो मच रोशन संत आहे. वक्रतुंड महाकार्य सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नम कुर्मेदेवा सर्व कार्यशु सर्वदा गणराला वंदन करतो. तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना तिबार मानाचा मुद्रा करतो आणि मी सोनू बांगर पुन्हा एकदा सर्वांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत करतो. जाऊया मैदानाच्या आतमध्ये सर्वांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग शुभ सकाल सर्वांना शुभमय सकाल. निश्चित आपण पाहतो या स्पर्धेचा आजचा अंतिम दिवस आणि सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला सामना अटाली विपक्ष साईकृपा मांडा असा मॅच आपल्याला पाहायला मिळतोय. तर साईकृपा मांडा टीमनं फलंदाजी केली आणि 71 धाबा टोकल्यात तर 72 धाब्याचं लक्ष घेऊन सलामी जोडी मैदानावरती येते अटाली टीमची. पहिलाच बॉल पेस करण्यासाठी सत्यमचा वापर केला. पहिल्या षटकामध्ये P1 आणि P2 पॉवर पेसची दोन षटकं असतील. मतलब पहिल्या षटकामध्ये सत्यमचा वापर केलाय. सलामी जोडी मैदानावरती अटाली टीमची तुम्ही पाहू शकता. अजय आणि विनायक आमचे जवळचे मित्र संदीप चौधरी हे देखील मॅच एन्जॉय करत असतील. त्यांचं देखील स्वागत करेल ओव्हर द विकेट. पहिलाच बॉल इथे मोठा फटका. चेंडू जाईल लॉंग ऑन बाउंड्रीच्या बाहेर. पहिल्याच बॉल वरती गोलंदाज सत्यमचं स्वागत केलं जात आहे. वेलकम टू द ग्राउंड. पहिल्याच बॉलवरती षटकार टोकला फलंदाज. त्या ठिकाणी अजयच्या माध्यमातून 6 धाव्यानं धावांचा श्रीगणेश केला गेला. खातं ओपन केलं स्वतःच आणि संघाच. ओव्हर द विकेट. शॉट ऑफ लेनचा चेंडू फटका चांगला आहे. चाबूक शॉट चेंडू जातोय स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर. पंचांचा इशारा देतोय चेंडू सीमा पार षटकार. लगातार दोन चेंडू दोन मटबटके लगातार दोन षटकार टोकले जातात. फ्लाइंग स्टार्ट निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय अजयच्या माध्यमातून. अजय आणि आपण पाहतोय विनायक आपली जोडी पाहतोय मैदानावरती आणि पहिल्या सुरुवातीच्या बॉल पासून मोठे फटके मारले जात आहेत. पॉवर पेचा फायदा उचलण्याचा प्रयत्न केला जातोय अजयच्या माध्यमातून. 72 धाबा बनवायच्या आहेत ओव्हर द विकेट. सुरुवात तर दमदार केली जाते. सरळ पाटणा सचिन रमेश तेंडुलकर याचा आवडता स्ट्रोक स्ट्रेट ड्राईव्ह केली जाते. चेंडू जातोय लॉंग ऑन आणि लॉंग ऑफच्या मधनं सीमारेषा बाहेर. यावेळेस चौकार. बहात्तर धाबा बनवायच्या आहेत आणि या ठिकाणी फ्लाइंग स्टार्ट निर्माण केला जातोय दर्जा निर्माण केला जातोय फलंदाज अजयच्या माध्यमातून. 14.40 ची सरासरी प्रति ओव्हर मागे गाठायची आणि फलकावरती आता लो टोटल लगावली जाते. अवघ्या 3 बॉल मध्ये 16 धाबा फलकावरती. ओव्हर द विकेट सत्यमचा चेंडू पुढे येऊन खेळतात. डान्सिंग डाउन द विकेट चेंडू जातोय लॉंग ऑफ सीमारेखा बाहेर. अजून एक मोठा फटका येतोय. अजय ऑन फायर. पहिल्या षटकामध्ये हाणामारी केली जाते अजयच्या माध्यमातून षटकार.
होते मैदानाच्या आतमध्ये बघा तुम्ही पाहू शकता सौफेर फटकेबाजी केली जाते चारही बाजूला फटकेबाजी केली जाते अजय ऑन फायर अप्रतिम फलंदाजी फ्लाइंग शॉट निर्माण केला जातोय ज्या प्रकारची फलंदाजी आपण पाहिली होती इथे केली होती साईकृपा मांडा टीम ना त्याच प्रकारची सुरुवात इथे केली जाते अजयच्या माध्यमातून अटाली टीम तुम्हाला पाहायला मिळते टीट पॉट टॅट जशा तसे उत्तर देण्याचा प्रयत्न केला जातोय अजयच्या माध्यमातून सज्ज होतील पुन्हा एकदा गोलंदाज पाय इथे मात्र सत्यम चार बॉल फेकले गेलेत धावसंख्या धावफलकावरती 22 ओवर द विकेट उलटाच बॉल होता इथे सर पॅटन खेळता क्षेत्ररक्षक शॉट लॉंग ऑन मधला क्षेत्ररक्षक इथे एक धाव कंप्लीट केली जाईल धावसंख्या एक ने पुढे सरकते पहिल्या षटकामध्ये पाच बॉलचा खेळ झाला आणि एकूण 23 धावा स्कोर कार्ड वरती अटाली टीमच्या तर याच दरम्यान आमचे नागेश्वर पाटील 7151 हा त्यांचा लकी नंबर नागेश्वर पाटील यांचा देखील अटाली टीमला या ठिकाणी शुभेच्छा येतात ते देखील हे मॅच एन्जॉय करतात आणि आमचे संदीप चौधरी या ठिकाणी आमचे जवळचे मित्र या ठिकाणी ते देखील मी म्हटलं होतं मॅचला एन्जॉय करतात तर त्याचे देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करेल थँक्यू सो मच शेवटचा अंतिम बॉल षटकाची शिल्लक पॉवर पिचचा अंतिम बॉल सामना करतील विनायक राऊंड द विकेट हा बॉल इथे ऑफ साईडला खेळतायत लॉंग ऑफच्या दिशेने फंबलिंग होत आहे थोडस बॅकअप साठी खेळाडू येतील लॉंग ऑन मधला लॉंग ऑफ मध्ये जातील चेंडूला उचलतील फेकतील एकच धाव कंप्लीट षटक संपण्याचा इशारा होतो षटक क्रमांक पहिलं समाप्त झालं पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एकूण टोटल स्कोर कार्ड वरती धावा लागल्या गेल्यात 24 धावा मजबूत टोटल उभारली जाते अजय आणि या ठिकाणी विनायकच्या माध्यमातून तर आमचे या ठिकाणी अटालीचे सिद्धार्थ भोईर देखील या ठिकाणी हा मॅच एन्जॉय करतात शुभेच्छा देतात अटाली टीमला त्यांचं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत करतो थँक्यू सो मच ते इथे जाऊया मैदानाच्या आतमध्ये पहिल्या ओव्हरचा केस समाप्त झाला काय फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये झाली आहे इथे तीन षटकार टोकले गेल्या इथे अजयच्या माध्यमातून एक चौकार आपल्याला पाहायला मिळाला एकूण स्कोर कार्डवरती 24 धावा फलकावरती लागल्या प्रति ओव्हर मागे 14.40 ची सरासरी गाठायची आहे आणि पहिल्याच ओव्हर मध्ये इथे मजबूत टोटल उभारली गेली आहे अटाली टीमच्या माध्यमातून डीजे तर दीपक यांच्याकडनं हॅट्रिकसाठी या ठिकाणी बघा गोलंदाजासाठी 500 रुपयाचं पारितोषिक असेल पारितोषिकांचा वर्षाव केला जातोय या ठिकाणी मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला जातोय मान्यवरांच्या माध्यमातून देखील तर दीपक यांच्याकडे हॅट्रिकसाठी 500 रुपयांचा कॅश प्राईज दुसरा गोलंदाज पारपे तर दुसरा षटक शिवा गोलंदाजी मार्कपती सायकडीपती असेल विनायक फ्रॉम द विकेट विनायक साठी पहिला बॉल इथे हवेमध्ये असेल खेळाडू येतील जज करतील जजमेंट नाहीये जेल ड्रॉप होते कॅचेस विन द मॅचेस नेहमीच आम्ही सांगत होतो पकडा झेल जिंका क्रिकेटचा खेळ आणि या ठिकाणी जजमेंट नाहीये झेल ड्रॉप केली गेली पहिला जीवदान मिळतोय विनायकला संधी मिळते विनायकला एकूण 2 धावा एकवटल्या धावसंख्या 2 ने पुढे सरकते 26 धावा धावतो धाबलकावरती सुरुवात तर दमदार केली जाते अटाली टीमच्या माध्यमातून याच विभागातील एक दादा संघ म्हणून ज्यांची ओळख आहे तो अटाली संघ मैदानावरती खेळतोय राऊंड द विकेट शॉर्ट ऑफ लेगचा चेंडू अप्रतिम फटका चेंडू जातोय लॉंग लेग सीमारेषा बाहेर 1 बाउन्स इन टू द फॅन्स फॉर 4 रन नागेश पाटील 7175
यांच्याकडनं देखील निश्चित शुभेच्छा देतात अटाली टीमला आणि आमचे सिद्धांत भोईर देखील शुभेच्छा देतात या स्पर्धेला. तर त्यांचे देखील आम्ही सहर्ष स्वागत करू या स्पर्धेच्या माध्यमातून. प्रेम आहे संतोष शेठ भोईर देखील या मॅचला एन्जॉय करतात, त्यांचं देखील स्पर्धेच्या माध्यमातून मांडा गावचे त्यांचं देखील सहर्ष स्वागत करेल. हा बॉल इथे मात्र फटका फसतोय की काय, क्षेत्ररक्षक आले पुन्हा एकदा कॅच ड्रॉप, लगातार चुका होतात मैदानाच्या आतमध्ये. साई कृपा मांडा टीमच्या माध्यमातून लगातार खराब क्षेत्ररक्षक होते. बघा तुम्हाला इथे हा मॅच जिंकायचा असेल तर हायस्टँडिंग क्षेत्ररक्षण करावं लागेल. हायस्टँडिंग प्रकारची गोलंदाजी या ओव्हर मध्ये जवळजवळ होते, गोलंदाज चांगली गोलंदाजी करतोय मात्र क्षेत्ररक्षणाचा साथ तर गोलंदाजाला लाभत नाहीये. अजून एक झेल ड्रॉप केली गेली, दुसरा जीवदान मिळतोय विनायकला. मात्र विनायक याचा फायदा उचलेल का, मिळालेली संधीचं सोनं इथं करेल का आपल्या टीम साठी. दुसऱ्या बाजूने साइड बॅट्समॅन आपण पाहतोय ज्याने पहिल्या ओव्हर मध्ये एकूण 24 धावा टोकल्या, तो अजय आपण पाहिलं पाहतोय. नॉशाकिरपती अजूनही असेल सलामी जोडी मैदानावरती, स्कोर कार्ड वरती धावा एकूण टोटल मजबूत 32 धावा फलकावरती राऊंड द विकेट. छोटा प्लेनचा चेंडू फेकला जातोय, पुन्हा एकदा लॉंग लेगच्या दिशेने खेळायचं होतं. आता यावेळेस चेंडू ऑप्शन मध्ये ठेवला गेला, पडल्यानंतर बॅटचा पेस अगोदरच ओपन केला होता. इथे विनायक ना चेंडू अँड बॅटचा संपर्क नाही आहे. डॉट बॉलची समाप्ती, चार बॉल फेकले गेले षटकातील, अजूनही दोन बॉल शिल्लक असतील. पॉवर प्ले अजूनही सुरू आहे, दोन क्षेत्ररक्षक 30 गज घेऱ्याच्या बाहेर आहेत. लॉंग ऑन आणि आपण पाहतो इथे विकेटला फ्रॉम द विकेट. हा चेंडू ऑन साइडला खेळतायत क्षेत्ररक्षक, खेळतायत लॉंग ऑन मधनं शॉट लॉंग ऑनचा खेळाडू चेंडूला उचलेल फेकेल, तोपर्यंत एकच धाव मिळेल. धावसंख्या वेगानं पुढे सरकते 33, 33 धावा धा फलकावरती. खूप चांगली स्टार्ट दिली जाते या दोन फलंदाजांच्या माध्यमातून आपल्या संघाला. अटाली टीमच्या माध्यमातून खूप चांगला खेळ मैदानावरती सुरू आहे. संत आणि सावध स्वरूपात तुम्हाला पाहायला मिळते, एक धडाकेबाज सुरुवात देतोय फलंदाज अजय. येथील आता स्ट्राइकरवरती शेवटचा आणि अंतिम बॉल पॉवर पेच्या षटकातील शिल्लक. गोलंदाज तयार शिवा ओपन द विकेट, 1-2 गो. अजय साठी चेंडू, यावेळेस फटका फसलाय हवेमध्ये, यावेळेस अजिबात चुकी नसणार. आणि आता मात्र बिग विकेट डाऊन, मोठा धक्का लागतोय. वाघाची शिकार मैदानावरती केली जाते. अजय बॅक टू द पवेलियन. निश्चित आडगे सिद्धांत भोईर देखील बघा पुन्हा एकदा शुभेच्छा देत आहेत अटाली टीमला, ते देखील मॅच एन्जॉय करतात. आमचे सिद्धांत भोईर संघावरती भरपूर प्रेम आहे या ठिकाणी, ते देखील या स्पर्धेला शुभेच्छा देत आहेत, अटाली टीमला शुभेच्छा देत आहेत. स्वागत असेल आपलं सुद्धा. धावसंख्या फलकावरती असेल एकूण स्कोर कार्डवरती 33 धावा आहेत. दोन षटकांचा खेळ समाप्त झाला, अजून या ठिकाणी 3 ओव्हर म्हणजे 18 चेंडू आणि जिंकण्यासाठी 39 धाबीची गरज असेल. 18 चेंडू 39 धाबीची गरज या मॅच मध्ये. तर वातावरणाचा तुम्हाला पाहायला मिळेल बघा, निश्चितच थोडासा दमट वातावरण पाहायला मिळतोय. पोषक असा वातावरण आपण पाहतोय क्रिकेटसाठी, प्रेक्षकांसाठी देखील. ओव्हर द विकेट तिसऱ्या ओव्हरला सुरुवात होते. पहिलाच बॉल लॉकटेटेड, पावर लागेल चेंडू जाऊन लँड होतोय इथे माझा सीमारेषा बाहेर. पहिल्याच बॉल वरती षटकार टोकला जातोय फलंदाज रुपेशच्या बॅट मधना साधावा.
संख्या ज्वालबत्तीसडगा टोकला जातोय इथे रुपेच्या माध्यमातून आणि धावा संख्या जाऊन पोहोचते एकूण स्कोर कार्ड मध्ये आता धावा असतील 39 धावा फलकावरती विजयासाठी गरज असेल आता 17 चेंडू आणि 33 धावांची गरज 17 चेंडू 33 धावा बघा मॅच मध्ये पूर्णपणे शिरकाव केला जातोय इथे अटाली टीमच्या माध्यमातून तर मी अगोदरच म्हटलं होतं दोन्ही संघ एकाच विभागातील आहेत आता या ठिकाणी तेवढे ताकदवर संघ ज्या प्रकारे फलंदाजी केली साईकृपा मांडा टीमना त्याच प्रकारची फलंदाजी सेकंड सत्रामध्ये करताना दिसतोय अटाली संघ ओव्हर द विकेट छोटा प्लेनचा चेंडू फटका चांगला आहे धावा देखील चांगल्या मिळतील चेंडू जाईल बॅटवर स्कोर लेग सीमारेषा बाहेर यावेळेस फलंदाज रुपेशच्या बॅटमधना हा चौकार मडबडके या ठिकाणी आपण पाहायला मिळतात रुपेशच्या बॅटमधन ज्या प्रकारे अजयने सुरुवात केली होती मैदानावरती आल्यानंतर त्याच प्रकारची सुरुवात मैदानावरती रुपेश आले आणि लगातार मोठ दोन मोठे फटके दाखवले स्कोर कार्ड वरती धावसंख्या पाहायला मिळेल 43-43 धावा फलकावरती विजयासाठी गरज असेल येणारे बाल शिल्लक 16 चेंडू 29 धावेची गरज मॅच आपल्या बाजूने जबरजबर झुकवण्याचा प्रयत्न लेट कट खेळण्याचा प्रयत्न केला जातोय शेवटच्या मुवमेंटला फक्त दिशा देण्याचा प्रयत्न केला होता इथे मात्र रुपेशनं मात्र टायमिंग होत नाही या चेंडू जातोय डॉट निर्धाव चेंडूची सांगता तिसरा बाल सुरेख फेकला गेला गोलंदाज मयूरच्या माध्यमातून ओव्हर द विकेट सज्ज होतील मयूर पुन्हा एकदा पुढे येऊन खेळतायत फुटवर्कचा योग्य वापर पदातालीचा वापर चेंडू जातोय लॉंग ऑन सीमारेखा बाहेर आज रुपेश ऑन फायर काय फटकेबाजी केली जाते बघा अजय बाद झाल्यानंतर त्याची कमी बासून देत नाहीये मैदानावरती रुपेशचा फलंदाज कारण लगातार इथे तीन मोठे फटके येतात याच ओव्हर मध्ये धावसंख्या जाऊन पोहोचते 49 या स्कोर कार्ड वरती विजयासाठी आता गरज असेल 15 चेंडू 14 चेंडू आणि 23 धावेची गरज राउंड द विकेट लेट कट खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा मात्र यावेळेस बघा ऑप्शन मध्ये चेंडूला ठेवला होता जेव्हा मात्र चेंडूला ऑप्शन मध्ये ठेवला जातोय तेव्हा मात्र बघा इथे पॉइंटच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न केला जातोय आणि इथे चेंडू आणि बॅटचा संपर्क येत नाही या पुन्हा एकदा डॉट बॉल कमबॅक करण्याचा प्रयत्न करतोय गोलंदाज मयूर राउंड द विकेट हा बॉल ऑन साइडला पुन्हा एकदा खेळताय क्षेत्ररक्षक येते जबर पास मात्र चेंडू सहजरित्या सीमा रेषा पलीकडे जातोय चौकार आणि षटकार सहजरित्या लगावले जाऊ शकतात याचा उदाहरण पेश केला जातोय मैदानाच्या आतमध्ये रुपेशच्या माध्यमातून षटकार
तो थैंक यू डीजे तीन षडकांचा खेळ समाप्त झाला. या ठिकाणी आमचे संतोष शेट भोईर यांच्या देखील शुभेच्छा येत आहेत. अटाली आणि या ठिकाणी मांडा टीमला दोन्ही टीमला शुभेच्छा येत आहेत संतोष शेट भोईर यांच्याकडनं. आणि त्यानंतर आमचे नागेश पाटील यांच्या देखील ह्या स्पर्धेला शुभेच्छा येत आहेत. दोन्ही टीमला शुभेच्छा येत आहेत. थँक्यू सो मच. समीकरण असेल मैदानावरती 12 चेंडू विजयासाठी 17 धावेची गरज. हा चेंडू इथे हवेमध्ये असेल. क्षेत्ररक्षक येत आहे. झेलची संधी यावेळेस करत नाहीयेत. आता झेल कॅरी केली जाईल आणि यावेळेस मध्ये फलंदाज बाज असतील. विनायक मैदानाच्या बाहेर. डीजे फलंदाज बाद झाले. सेकंड स्पेल मध्ये आले. पुन्हा एकदा शिवा तुम्हाला पाहायला मिळतील. ज्या शिवानं पहिलं षटक फेकलं होतं त्या षटकामध्ये त्यांना इथे निश्चित अजयला बाद केलं होतं आणि 90 धावा कस केल्या होत्या. त्या शिवाला पुन्हा एकदा प्राचारण केलं गेलं आणि पहिल्याच बालवती शिवाला मिळते दुसरी सफलता. संघाला मिळते दुसरं यश, तिसरं यश. आपल्याला दुसरं यश. दोन फलंदाज बाद झाले अजय आणि विनायक. दोन वेळा निश्चित आपण पाहिलं होतं झेल ड्रॉप केले होते. यावेळेस तिसऱ्यांदा त्याच्याकडनं चुकी नाही. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी होते. सिद्धू आपण पाहतोय यावेळेस खूप चांगला झेल अटेम्प्ट केला. नवीन फलंदाज प्रेम मैदानावरती. शिवा सज्ज होतोय. सायकडवरती फलंदाज रुपेश. रुपेश साठी चेंडू. जसे चेंडू रिलीज केले जातात तसाच चेंडूला बाउंड्री लाईनच्या बाहेर पाठवला जातोय. चेंडू सीमा पार लॉंग ऑन बाउंड्रीच्या बाहेर. अजून एक षटकार. गोट्या मंडप दादा यांचं इथे आगमन झालं. त्यांचं हार्दिक स्वागत. थँक्यू डीजे. या ओव्हर मध्ये आपण पाहतोय पुन्हा एकदा मोठी फटकेबाजी केली जाते फलंदाज रुपेशच्या माध्यमातून. येणार आपण पाहतोय तिसरा षटकार. तीन षटकार आपण पाहतोय. चार षटकार लगावले जात आहेत. एक चौकार लगावला जातोय. ज्या प्रकारे अजयने फलंदाजी केली त्याच प्रकारची फलंदाजी पाहायला मिळते. वन डाऊन साठी आले होते रुपेश. समीकरण असेल आता 10 चेंडू 11 धावेची गरज. फटका तर चांगला आहे. पाव लागेल. क्षेत्ररक्षक होते. प्रयत्न देखील केले मात्र झेल कॅरी केली नाही. पाहता पाहता तिसऱ्या धावेचा प्रयत्न ओव्वतो देखील होतोय. तीन धावा कंप्लीट होत आहेत. चौथ्या धावेचा प्रयत्न आणि चार धावा कंप्लीट.